माझ्या गावची पैठणी जगली पाहिजे, साता समुद्रापार पोहोचली पाहिजे म्हणून तिनं पैठण्यांचा उद्योग सुरू केला. अशा प्रकारे पैठण्यांचा उद्योग करणाऱ्या अनेक जणी आहेत, पण अस्मिताचं एक वैशिष्ट्य आहे, पाहूया. अस्मिता गायकवाडचा जन्म येवल्यातलाच. शिक्षण MSc मायक्रोबायोलॉजी. एखादी नोकरी करण्याऐवजी अस्मितानं ठरवलं गावच्या पैठणीचंच नाव आणखी समृद्ध करायचं. अशा प्रकारे पैठणांचा व्यवसाय करणाऱ्या अनेक जणी राज्यभरात आहेत, पण अस्मिताचं वेगळेपण म्हणजे तिनं स्वतःचे हातमाग टाकले आणि त्यासाठी आदिवासी भागातल्या मुलांना या हातमागाचं प्रशिक्षण दिलं. गडचिरोली सारख्या भागातून आदिवासी तरुणांना येवल्यामध्ये आणून त्यांना पैठणी विणण्याचं प्रशिक्षण दिलं. आतापर्यंत अस्मितानं तब्बल 500 आदिवासी तरुणांना पैठणी विणण्याचं प्रशिक्षण दिलंय. अस्मिताच्या संस्थेतून शिकून बाहेर पडणाऱ्या मुलांना तिनं स्वतःच नोकरी दिली, तर काहींनी स्वतःचा वेगळा व्यवसाय सुरू केला. प्रॉडक्ट डायव्हर्सिफिकेशन जे गरजेचं आहे या इंडस्ट्रीसाठी ते आपण केलं. आणि कापड ही अशी गोष्ट आहे की ह्याच्यात प्रत्येक गोष्ट प्रकारचं उत्पादन आपण करू शकतो. अनेक मुलं आता स्वतःच्या घरी हातमाग टाकून उत्पादन तर करतातच, परंतु आपल्या कारखान्यामध्ये 20 मुलं आज पैठणी विणतात. पैठणीचे कुर्ता मटेरियल, दुपट्टे, पर्सेससाठीचं फॅब्रिक, अशा सगळ्या प्रकारच्या गोष्टी ते स्वतः विणतात. पैठणीला फक्त साडीपुरतीच मर्यादित न ठेवता तिनं त्यात वेगवेगळे प्रयोग केले. पैठणीचे कुर्ते, दुपट्टे, ज्वेलरी बॉक्स, पर्स, घरातल्या शोभेच्या फ्रेम, अशा अनेक वस्तू तिनं पैठणीच्या धाग्यातून गुंफल्या. मी तशी पर्स आपण पैठणीमध्ये बनवून देतो, हवा तसा कुर्ता आपण पैठणीमध्ये बनवून देतो, हवी तशी फ्रेम घराच्या ड्रॉइंग रूममध्ये लावायला आणि हवी त्या मापाची आपण पैठणीमध्ये बनवून देतो. पैठणी नुसती साडी नाही आहे, ती एक कला आहे आणि ती कला म्हणून जगातल्या प्रत्येक ग्राहकापर्यंत पोहोचली पाहिजे, हाच आपल्या प्रॉडक्ट्सचा खरा उद्देश आहे. गेली 9 वर्ष अस्मिता पैठणीच्या या व्यवसायात आहे. पैठणी साता समुद्रापार पोहोचली आहे, पण पैठणीला जगभर आणखी मान मिळावा यासाठी अस्मिताचा प्रयत्न आहे. म्हणूनच पैठणीची पारंपरिक साडीची चौकट मोडत आणखी वेगवेगळे प्रयोग करायची तिची इच्छा आहे. पण हे सगळं करत असताना अनेक आदिवासी मुलांना तिनं स्वतःच्या पायावर उभं केलंय, हे नक्कीच दाद देण्याजोगं. चेतन कोळस, झी मीडिया, येवला.